तुकोबरायांनी पाप पुण्यासंबंधातून फार वेगळं काही विचार मांडलेले आहेत. तुकाराम महाराजांच्या कथनानुसार पुण्य परोपकार पाप ते परपीडा. परोपकार हे पुण्य आहे आणि परपीडा हे पाप आहे, असं तुकोबरायांनी आपलं म्हणणं प्रतिपादन केलं आहे. अनेकांना वाटतं की हे नरकाचं वर्णन किंवा स्वर्गाचं वर्णन हा कवीचा वाग्विलास आहे, हे कवीचं सांगणे किंवा थोडंसं अतिशयोक्तीपूर्ण आहे. आणि त्यामुळे अनेकांच्या मनामध्ये असे विचार नेहमीच असतात की माणसाचं जीवन मिळालेलं आहे, आनंद घ्या, उपभोग घ्या, काय पाहिजे ती मजा करून घ्या, कोणाला माहिती पुढं काय येईल काय नाही, ते आपली आपली मजा करायची, आनंदात राहा. आजचा दिवस आनंदात गेला ना बास. अनेक जण ह्या कल्पनेतून या समजूतीतून काहीतरी शासन आहे, काहीतरी एक वेगळेपण आहे, काहीतरी वेगळे किती त्रास आहे. होणाऱ्या पिढा यातना कशासाठी आहे? ज्याप्रमाणे एखाद्या वस्त्राला डाग लागल्यानंतर तो डाग काढण्यासाठी त्याला घासलं जातं, साबण लावलं जातं, त्याला आपटलं जातं, झोपटलं जातं, पिळलं जातं, पुन्हा पुन्हा धुतलं जातं. तर धुवत माणसाच्या अंतरंगाला, त्या सूक्ष्म शरीराला, त्या लिंग शरीराला, त्या कारण शरीराला, त्या स्थूल शरीराला लागलेले डाग दूर करण्यासाठी नानाविध यातना, त्या नानाविध कर्मातून त्याला पुढं जावं लागतं. असं म्हणून त्याच्याकडे तिरस्कार किंवा धिक्कार करायचा. पण भगवान शुकदेव जे निष्पक्ष आहेत, त्यांनी आजपर्यंत संसारामध्ये गाईचं दूध काढायला जेवढा वेळ लागतो किंवा गाईला पाणी प्यायला जेवढा वेळ लागतो तेवढा सुद्धा व्यतीत केलेला नाही. असा महात्मा केवळ जीवावरती अहैतुक कृपा करण्यासाठी म्हणूनच हे परमतत्व सांगतात. हे सगळं ऐकल्या कारणामुळे अत्यंत भय उत्पन्न झालं पृथ्वीच्या अंतःकरणात आणि त्यांनी विचारणा केली, अधुनेह महाभाग यथैव नरकान्नरः नानोग्रयातनान्येयान् तन्मे व्याख्यातुमर्हसि. मला त्या नरकाच्या यातना ऐकल्यानंतर आणि त्याचं ऐकल्यानंतर खूप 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 भीती वाटते. मला असं विचारायचं आहे की आपल्याला नरकामध्ये जावं लागणार नाही असा काय उपाय आहे का? सांगा मला, असं काय उपाय आहे का की ज्या उपायामुळे सामान्यतः आपल्याला नरकात जावं लागणार नाही? शुकदेवाने त्याच्याकडे उत्तर दिलं की पापाचे पण वेगवेगळे प्रकार आहेत. एक पाप आहे ना, ते पाप एक सामान्य रूपामध्ये आपल्याकडून कळत नकळत घडलेली पाप आहेत. एक पाप आहे ना की जे पाप हे आपण मुद्दामून केलेलं आहे आणि त्याच्याविषयीची कर्मफळं आपल्याला भोगावी लागणारी माहिती असतानाही आपण त्याला सामोरं जातो. आणि एक पाप आहे ते घोर पाप आहे. एखाद्याचं पुस्तक, एखाद्याची विद्या, एखाद्याचं ज्ञान, एखाद्याची संपत्ती, एखाद्याचं सर्वस्व हिरावून घेणे घोर पाप आहे. आणि या घोर पापांना कुठल्याच रुपाची निवृत्ती नाही. हे आपल्याला कितीतरी जन्म भोगावा लागतो, कितीतरी काळ ह्याच्यातून जावा लागतो, कितीतरी काळ त्या पीडा सहन कराव्या लागतात. सामान्य पातकांची कळत न कळत घडलेली आहेत, ती पातकांच्या निवृत्तीसाठी उपाय दिलेले आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळी व्रत आहेत, प्रायश्चित्त आहे, वेगवेगळ्या गोष्टी आहेत की ज्या व्रत प्रायश्चित्ताच्या माध्यमातून मनुष्य काही आचरण आहे की त्या आचरणातून मनुष्य या पापप्रवृत्तीच्या एकूणच सगळ्या दोषातून मुक्त होऊ शकतो. पण काही काही पाप अशी आहेत की ज्याला ती आपल्याला भोगावी लागतात. आपणच केलेलं आहे ते आपल्याला पुढे त्याला सामोरं जावं लागतं. संत सज्जनांनी सांगून ठेवले, हा सत कर्म करावे आणि भोगावे रडदची. आपण खूप हसत हसत एखादी गोष्ट करतो पण नंतर त्याचं फळ बाकी आपल्याला रडत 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 पुढत भोगावं हे लागतंच. हे कधी लपून राहत नाही.
ज्याप्रमाणे ज्ञान कधीही अस्तंगत होत नाही, त्याप्रमाणे कर्म पण आपण केलेली कधीही लपून राहत नाही. हे कधी ना कधीतरी येतात. जसं गाईच्या कळपामध्ये एक बछडं सोडल्यानंतर ते बछडं बरोबर आपल्या गाईपाशी उभं राहतं, आपल्याच आईपाशी जातं. तशी ही पापं जीवात्म्याच्या पाशी आपोआप जातात आणि त्याला भोगण्यासाठी आणि भाग पडतं, त्या सगळं भोगावं लागतं, त्याचं करावं लागतं. त्या पातकांना सुटका नाही. मग पातकांना सुटका होण्याचा मार्ग कोणता आहे? तर सामान्य पातकांच्यासाठी प्रायश्चित्त सांगितलेली आहे. तुम्ही अमुक जप करा, तुम्ही चांद्रायणाने व्रत करा, तुम्ही अमुक पद्धतीने एखादं अनुष्ठान करा, तुम्ही यज्ञ करा, तुम्ही नाना तऱ्हेने अन्नदान करा किंवा तुम्ही नाना दानं करा, वेगवेगळ्या पद्धतीचं आचरण करा, इतकं चालत जा, अमुक करा, हे करा, ते करा, अशी वेगवेगळे मार्ग सांगितले. हे सगळं सामान्य पातकांच्या निवृत्तीसाठी सांगितलं की हो झाली आहे चूक, पण त्या चुकीला एक वेगळं परिमार्जन, एक वेगळं परिमाण, वेगळ्या स्वरूपाचं काही निश्चितच त्यासाठी आपल्याला करता येऊ शकतं. पण याच्या मागचं कारण एवढंच आहे की ती चूक आपण निस्तरण्यासाठी जे प्रायश्चित्त घेतलेलं आहे ते प्रायश्चित्त परिपूर्ण झाल्यानंतर परत ती चूक करायची नाही, हा त्याच्या मागचा सगळ्यात मोठा हेतू आहे. आपण परत तशी चूक करता कामा नाही. तुम्ही समजून घ्या की एखाद्या माणसाने जर कर्ज घेतलं ते कर्ज व्याजासकट फेडावं लागतं. काही काही लोक कर्ज 2%, 5%, 10% घेतात, पण त्याला ते फेडत असताना घेताना बरं वाटतं, पण फेडताना ते 5%, 10% फेडायची वेळ आल्यानंतर मग कळतं की आपण काय करून बसलो आणि काय करावं लागतं. आपण घेतलेली एवढीच रक्कम, पण त्याच्या मोबदल्यात देताना बाकी आपल्याला केवढं द्यावं लागलं, काय काय करावं लागलं, कितीपर्यंत आर्थिक नुकसान झालं. एखाद्याचं आर्थिक नुकसान तरी किंबहुना भरून निघेल, परंतु एखाद्याचं आत्मिक नुकसान, आध्यात्मिक नुकसान, आधी भौतिक नुकसान हे भरून निघण्यासाठी जन्मजन्म घ्यावे लागतात. जन्मजन्म घ्यावे लागतात. खूप त्रास भोगावा लागतो. ही किरकोळ पातकांवरती उपाय आहे. काही पातकांना उपाय दिला की तुम्ही स्नान करा, संगमामध्ये स्नान करा, पवित्र नद्यांमध्ये स्नान करा, पवित्र तीर्थामध्ये स्नान करा, अमुक पद्धतीने काळजी करा, तुमची पातक कमी होतील. पण त्याच्यानंतर पुन्हा ते पाप कधीही करता कामा नये. आता इकडे स्नान करायचं परत पाप करायचं. गणपती आचरशीर्षामध्ये आहे की आचरशीर्ष जे कोणी म्हणतात सायम धियानो दिवसकृत पापम नाशयते, प्रातः धियानो रात्रिकृत पापम नाशयते, सायं प्रातः प्रयुज्यानो आपाप भवती, सर्वत्र धियानो अपविघ्नो भवती. म्हणजे इकडे आचरशीर्ष म्हणायचं आणि बिंधात आपलं हवं ते पाप करायचं, अशा स्वरूपाचं वर्तन असेल तर ते कधीही त्या माणसाला वरती घेऊन जाणार नाही, कधी त्या माणसाला आयुष्यात यश देणार नाही. आपण त्याच्या मागे लपतोय, आपण त्याचा विपरीत चुकीचा अर्थ काढतोय. मग ही पापं तर काय, पाप तर कशी आहेत? ही पापं ही नष्ट करण्याचा नेमका कोणता मार्ग आहे? तर शुकदेवाने प्रथम वाक्य सांगितलं की तुम्हाला पापाबद्दल तिरस्कारपणा निर्माण झाला पाहिजे. आपण दुर्दैवाने काय करतो माहिती का? पापी माणसाचा तिरस्कार करतो. शुकदेवांचं कथन असं आहे की पाप प्रवृत्तीचा, पापाचा तिरस्कार करा. अजिबात पापाला आपल्या शरीरामध्ये स्थान देऊ नका, त्याचा तिरस्कार करा. दुसरं त्यांनी सांगितलं की तीव्रेण भक्ती योगेनं, आपण तीव्रतेने भक्तीचं आचरण करावं आणि नामसंकीर्तनाला लागावं. आणि नामसंकीर्तन करत असताना सुद्धा काही प्रायोगिक म्हणून नाम घेऊ नका, तर नाम हे आपल्या मुखातलं एक अंगवळणी पडलेली सवय असावी, इतक्या तऱ्हेने आनंदाने नाम घ्यावं. कर्माने पाप समूळ नाहीशी होत नाहीत, कारण कर्माचा अधिकारी हा अज्ञानी असतो आणि अज्ञान राहिल्यामुळे पाप वासना मिटत नाही. आणि म्हणून पाप वासना, पाप प्रवृत्ती हे नष्ट होणे अत्यंत गरजेचं आहे. केवळ पथ्यकारक अन्न खाल्ल्याने रोग जातो का? तर असं नाही. पथ्यकारक अन्न खाल्ल्याने रोग तसा जात नाही, त्यामुळे ते औषध घ्यावं लागतं.
आणि त्याच्या जोडीने आचरण पण लागतं. म्हणजे 3 गोष्टी झाल्या. पथ्यकारक जेवण केलं, औषध घेतलं आणि आचरण केलं तर रोग समूळ नष्ट होतो. तसं हे सगळ्या गोष्टी आपण जाणीवपूर्वक लक्षात ठेवून करायला पाहिजे. म्हणजे मग ते हळूहळू पापाचा नाश होत होतो. त्याप्रमाणे बांबूच्या झाडाला वेळूला आग लागली तर अख्खं जंगल जळून जातं. तसं धीरवान पुरुष जे आहेत ते आपल्या हृदयामध्ये भगवंताचं नामाला धारण करून अखंड चिंतन करून यमनियमाची साधनं करून मन वाणी आणि बुद्धीला एकाग्र करून भगवंताच्या चरणी एकरूप होतात आणि त्यामुळे ते मोठी मोठी पातकं जे आहेत ती नष्ट करून टाकतात. अजून मार्ग पाप नष्ट होण्याचा की भगवंतांच्या चरणाश्रयाने राहणारे जे भक्त आहेत ते आपली पापं नाहीशी करू शकतात. ज्याप्रमाणे सूर्य उगवल्यानंतर धुकं नष्ट होतं तसं हे भगवत चरणाऱ्यांनी भाव ठेवून सामान्यतः एकनिष्ठ राहणारे भक्त हळूहळू करत आपल्या सगळ्या पापापासून परिपूर्ण मुक्त होतात. भगवंतांना आत्मसमर्पण केल्याने आपली अंतःकरणपूर्वक शुद्धी होते. ज्या मार्गावरून साधू लोक चालत गेलेले आहेत त्या मार्गाचा अवलंब करावा, भक्ती मार्गाचा अवलंब करावा. म्हणजे आपोआप पापप्रवृत्ती आहे ते परिपूर्ण नष्ट होते, ते भयरहित होतात आणि त्यांना कल्याणाचा मार्ग आपोआप मिळतो. आपण जे कोणी भगवत विमुख आहेत ना त्या भगवत विमुख असलेल्या माणसांना कधीच त्यांचं पाप सोडत नाही. आपण भगवंतांना सन्मुख असावं. जगामध्ये भगवंतावरती प्रेम करणाऱ्या माणसाने संग करावा आणि प्रायश्चित्त म्हणून सांगितलेल्या गोष्टींचा स्वीकार करावा. पुन्हा पापाच्या प्रवृत्तीकडे जाऊ नये. हे सगळे त्याच्या मागचे मार्ग आहेत. सगळ्यात सोपा मार्ग कोणता? तर अखंड नामस्मरण करावं. सांगून ठेवलं की जर आपल्याला नामाची सवय आली तर काय फायदा होतो की नामाच्या सवयीमुळे अंतिम क्षण जो आहे अंतिम क्षण आहे त्यावेळेला आपोआप मुखामध्ये देवाचं नाव येतं आणि एकदा का भगवंताचं नाव आपण अंतिम क्षणी घेतलं की ते भगवंत त्या व्यक्तीचा स्वीकार करतात. मग त्यांनी कितीही पाप दुराचार केला असला तरी त्याच्यातून तो जीवनमुक्त होतो, तात्काळ मुक्त होतो. कारण देवाचं नाव घेतल्यानंतर शुद्धी आहे. त्याच्यानंतर कुठलंही पाप आचरण केलं गेलेलं नाही म्हणून तो शुद्ध होतो. एक उदाहरण सांगतात की काशी नगरीमध्ये सगळे शिव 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 करून गंगा स्नान करतात. हर गंगे भागीरथी, हर म्हटलं ते भगवंताचं नाव आहे आणि सगळे त्या क्षणी पापमुक्त होतात. त्याला कळतं का? आणि म्हणून जगदंबा पार्वतीने आणि शंकराने मध्ये एक माया रचली. पाऊस सुरू झाला अचानक आणि खूप पावसाने सगळीकडे नद्या नाल्यांना पूर आले आणि खूप अशी काही विचित्र अवस्था निर्माण झाली. भगवान शंकरांनी आणि पार्वतीने रूप बदलली. शंकर जख्ख म्हातारे झाले, इतके म्हातारे झाले की त्यांना असं आधाराशात चालता येत नाही अशी त्यांनी अवस्था धारण केली. आणि पार्वतीने एकदम तरुण स्त्रीची अवस्था धारण केली, एकदम तरुण नवयौवना, पण जुने कपडे, आपलं शरीर झाकत बिचारी आपल्या पतीला घेऊन येते. आणि वाटेमध्ये येत असताना काय झालं, गंगा स्नान करून जात असताना वाटेमध्ये पावसामुळे चिखल पाणी खूप झालं होतं. एक ठिकाणी खड्डा पडला होता, ते भगवंताने निर्माण केला होता आणि त्या खड्ड्यामध्ये चिखल तयार झाला होता आणि त्या चिखलामध्ये नेमका विश्वनाथ भगवंतांचा तो जो वृद्ध देह होता त्यांनी धारण केलेल्या मुद्दामून युक्तीने तो देह त्या चिखलामध्ये फसला. आणि त्याला सांगितलं की तेच हात लावलं की ज्याने आयुष्यात एकदाही पाप केलं नाही, पुण्य केलं या आणि माझ्या पतीला वाचवा. ते चिखलामध्ये अडकले. तोपर्यंत विश्वनाथ भगवान वृद्ध ब्राह्मण रूपामधले छातीपर्यंत गळ्यापर्यंत अडकले. वाचवा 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 म्हणजे आकांत करते. थोड्यात एक तरुण मुलगा गंगा स्नान करून झप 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 येतो तिने आवाज ऐकला. तो पुढे आला आणि पुढे आल्यानंतर त्या तरुण मुलांनी तिला सांगितलं की मी प्रयत्न करतो वाचवायचा. तर म्हणे बघ बाबा वाचवायला पुढं जा. ती पण म्हटली माझ्या पतीला वाचवा, माझ्या पतीला वाचवा. विचारणा केली की मला मारण्याची भीती नाही का? शेवटी आधी त्यांना बाहेर काढू देत मग बोलू.
बाहेर काढलं, तो धावत गेला, त्याने गंगेहून एक लोटाभर पाणी आणलं, त्याला तोंड धुवायला पाणी दिलं, आणि थोडं प्यायला पाणी दिलं, सगळं चिखलाचे अंग भरलेलं होतं. चलता स्नान करत होता गंगेमध्ये, सगळं अंग आपण धुवून टाकतो, किंवा धुवून स्वच्छ करतो. तो म्हटलं चल, हाताला धरत हळूहळू हळू करत ती एका बाजूने स्त्री धरलं, एका बाजूने या मुलाने धरलं, आणि गंगेची दिशा धरली, मागं ही गर्दी चालली होती. हा मुलगा मेला कसा नाही? त्याला विचारणा केली त्या मुलाला, त्या वृद्धाने, त्या भीतीने वाटली, मला उचलताना माझ्या अंगावरती वस्त्र पडलं तरी ते जळतं, तर तुला भीती नाही वाटली? तो म्हटला पापाची भीती नाही वाटली. तरी मुलाने त्या दोघा दाम्पत्याला अभिवादन केलं, नमस्कार काय सांगितला की मी तुम्हाला खरं सांगतो की माझ्या इतका पापी या जगात कोणी नाही. मी महापापी आहे, माझं मन अत्यंत असाधू आहे, मी धूर्त आहे, मी ढोंगी आहे, मी लबाड आहे, मी सगळीच कामं चांगली करतो अशातला भाग नाही. मग तू हात कसं काय लावू शकलास? त्यांनी सांगितलं, माझा एक गोष्टीवरती विश्वास आहे, साधू संतांच्या वचनावरती, गंगेमध्ये स्नान केल्यानंतर मनुष्य पापमुक्त होतो. मी नुकतंच गंगा स्नान केलं होतं आणि विश्वनाथ भगवान की जे असं जप करत करत चाललो होतो, आणि तेवढ्या वेळामध्ये मी या तुमचं अडकलेली स्थिती बघितली. मी निश्चित एवढा एवढाच केला की मी पापी आहे आहे आणि आहे, पण विश्वनाथाला स्पर्श करण्याच्या पूर्वी आणि मंदिरात जाण्याच्या पूर्वी मी गंगा स्नान केलं आहे. तर गंगा स्नान करून मी तुमच्यापर्यंत येईपर्यंत एकही पाप केलं नव्हतं. त्यामुळे तोपर्यंत मी निर्विषयी आणि पापरहित होतो, म्हणून मी तुम्हाला हात लावू शकतो. थोड्या वेळाने परत पापाचरण करू शकतो. तर ही पाप प्रवृत्ती पूर्णपणे नष्ट होण्यासाठी म्हणून काय केलं पाहिजे? तर अखंड भगवंताचं स्मरण केलं पाहिजे. भगवंतांचं दर्शन दिलं, त्या डोक्यावरती हात ठेवला, कृपा केली, तर माणसं देवाचं नाव घेतात, पण ते नाव भीतीपोटी, ते नामस्मरण करत असताना काही गरजेपोटी, काहीतरी लोकांना बरं वाटतं म्हणून अशी कितीतरी माणसं आहेत की जी तोंडाने देवाचं नाव घेत असतात, पण आचरणामध्ये बाकी सावज शोधत असतात. कोण सावध मिळतंय आणि कोणाला कसं पकडता येईल, त्याला कसं लुटता येईल, त्याला कसं कापता येईल, त्याचा कसा गैरफायदा घेता येईल, याचाच विचार सातत्याने करत असतात. मग याला काय अर्थ आहे? भगवान परमात्मा त्यांचं नाम अत्यंत पवित्र आहे. ते अत्यंत पवित्रतेने आपण घेतलं तर त्यात देखील निष्पापत्व पडतं. तर त्यामुळे मृत्यूच्या वेळेस आपण नाव घेतलं तर ते नामच आपल्याला निष्पाप करतं. हे नामची नाही पापाचे आयसे केले, माऊली असे म्हणतात, महाराज सांगतात त्याप्रमाणे अवस्था होती. तर शुकदेव परीक्षित राजाला ते सांगतात की पाप प्रवृत्ती नष्ट करण्यासाठी, पापाची वासना नष्ट होण्यासाठी अखंड नामासारखा दुसरा कोणताही प्रशस्त करत राहावं. लवकर उठून जायचं होतं, आपोआप कुंडामध्ये देवाचं आपोआप मुखामध्ये माझी सवय अभ्यासाची जय श्री कृष्ण म्हणायची. तुम्ही शेवटच्या क्षणी सगळ्यांशी बोलताना, फोन ठेवताना, अगदी शेवटी जेव्हा मला झोपेल त्याला एकदा मनोमन जय श्री कृष्ण भगवंता जय श्री कृष्ण म्हणून झोपायचं. पुन्हा त्याच्यानंतर मला बोलायची वेळ आली काही तरी बोलणार नाही असं मी बोलेन, पण त्याच्यानंतर पुन्हा जय श्री कृष्ण. मग दुसरा नियम करावा की उठल्याबरोबर देवाचं नाव. मग हे जे दोन नियम असतील, उठल्याबरोबर देवाचं नाव आणि झोपताना भगवंताचं नाव घे. माणसाने सवय लावे मनाला. रामसुखदास महाराजांनी तर फार छान गोष्ट सांगितली आम्हाला. सांप्रत काळामधले अत्युच्च पातळीवरती पोहोचलेले संत होते श्री संत रामसुखदास महाराज, ज्यांनी आपल्या हयातीमध्ये गीताभ्यास गोरखपूरचं अनेक वाङ्मय लिहून दिलं, अनेक काम केले. आत्ता त्यांनी 10-12 वर्षापूर्वी देह सोडला. एकमेव भारतातले संत होते रामसुखदासजी महाराज की ज्यांच्या सत्संगाला 30-30, 40-40 लाख लोक असायचे एका वेळेला. हजार नाही, लाख. त्यांचा सत्संग म्हटल्यानंतर अख्खीच्या अख्खं गावच्या गाव, एक 2-2 गावं भरायची माणसांनी. उभं राहून बसून लोक ऐकायचे सत्संगाला आणि ते शांतपणे हिंदीमध्ये हळूहळू करत समजून सांगायचे सगळ्यांना.
पण त्या माणसाचं आज कुठेही, त्या व्यक्तीचं, त्या साधूचं आज कुठेही मंदिर नाही, कुठेही त्यांच्या नावाचा दगड नाही, कुठेही त्यांच्या नावाची पाटी नाही, कुठेही त्यांच्या नावाची कुठलीही गोष्ट नाही. कारण त्यांनी सांगताना सांगितलं होतं की मी गेल्यानंतर 5 लोकांच्यावर 6व्या माणसाला कळता कामाने मी गेले, आणि गेल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत मला गंगेमध्ये सोडून द्या. नंतर माझा 10वा 12वा 13वा जेवणावेळी काहीही करायचं नाही. त्या व्यक्तीने एक गोष्ट बाकी भारतीयाला दिली, ती गोष्ट म्हणजे त्याने प्रार्थना सांगितली, आणि ती प्रार्थना फार अद्भुत होती. त्या प्रार्थनेमध्ये ते म्हणायचे की हे प्रभो, मैं आपसे बोलू नाही. बस एवढीच एकच मंत्र तुम्ही म्हणत राहा. मधनं आठवण झाली की हात महाराज, हे भगवंता, हे दयानिधे, हे गोविंदा, हे गुरुनिधी, हे अच्युता, हे पांडुरंगा, हे पंढरीनाथा, हे रामराया, हे विठ्ठला, तुम्हाला जे आवडेल ते नाव घ्या, आणि मनोमन एकच प्रार्थना करा, मैं आपसे बोलू नये. वाटेल ते झालं तरी मला तुमची विस्मृती होऊ देऊ नका. काहीही हो, मला तुमची आठवण माझ्या अंतःकरणाला अखंड राहू दे. मैं आपसे बोलू नये. जर कापूर पेटवलं तर किती पटकन जळून जातं ना, तसं रामसुखदास महाराजांच्या आयुष्याची गोष्ट आहे. संध्याकाळपर्यंत अत्यंत उत्तम अखंड चिंतन, भगवत चिंतन. मध्यरात्री सुमाराला आपल्या एकमेव शिष्याला जवळ बोलावलं. शिष्य काय सेवेकरीच होतं, त्याला ते काहीतरी द्यायचे म्हणे. जर बंधारा काहीतरी त्याच्याकडे काहीतरी द्यायचे. स्वतःकडे तर त्यांच्या कवडीसुद्धा नव्हती, फक्त एक लंगोटी लावली तेवढी त्यांच्या मालकीची, एक बांधलेली लंगोटी आणि एक वाळ घातलेली लंगोटी. आणि त्यांनी सांगितलं, अब मेरा जाने का समय आ गया है, मैं जा रहा हूँ, कोई किसी को बताना नहीं, 5 लोग मिलकर मुझे गंगा में बहा देना. सांगितलं. आणि 90-92 वर्षाचं वय होतं जायच्या वेळेला. प्रभूला हाक मारली, चिंतन केलं, आणि त्याच्यानंतर पुन्हा हीच प्रार्थना, हे प्रभू, मैं आपसे बोलू नाही. भगवंताचं नाव घेतलं आणि प्राण सोडले. कुठलंही काजाने वाजाने काही नाही. त्याच्यानंतर मग त्याची इच्छेप्रमाणे 5 जण समोर आली. त्यांच्या पार्थिवाला बरोबर घेतलं, नावेमध्ये घातलं, ते पार्थिव घेऊन नावेमध्ये गंगेच्या पात्रामध्ये गेले, आणि गंगेच्या खोल पाण्यापाशी घेऊन त्यांनी पार्थिव सोडलं. तर वास्तवामध्ये पार्थिव पाण्यावर तरंगतं, पण स्वामीजींचं पार्थिवच्या पाण्यात टाकलं. 2 मिनटं पाण्यामध्ये तिथं फुलल्यासारखं झालं मोठं, आणि नंतर जड असलं का ते हळूहळू हळूहळू गंगेच्या पाण्यामध्ये खाली गेलं. आणि त्याच्यानंतर पुन्हा कधीही कोणालाही न दिसण्यासाठी पाण्याशी एकरूप झालं. ह्याने फक्त भागवतात वाचतो, हे हकीकतीमध्ये घडलेल्या गोष्टी आहेत या. आणि याला फार काळ 10-15 वर्षापूर्वीचीच गोष्ट आहे. नाव घेणाऱ्या माणसाला काय होतं, पहाटेच्या वेळेला त्याची गजराने जाग यावी, तसं प्रसंगात तो गजराप्रमाणे जागा होतो. मृत्यूची प्रत्येकाला मिळते. न घाबरता आपण त्याला सामोरं जावं. उगाच प्रत्येकाचा इव्हेंट करत बसू नाहीये. आपण आपल्या पद्धतीने संकेत करत. कशाला लोक बरोबर पाहिजे, कोण बरोबर येणार आहे, बरोबर येणार आहे तो परमात्मा, त्यालाच फक्त आठवं, बाकी कोणालाही आठवू नये. तिथं चिंतन करत राहावं. आपोआप ज्याला वेळेत त्याला आपण जायचं. ॲक्सिडेंटमध्ये पडणाऱ्या माणसाला तेव्हा त्याला सुद्धा सूचना आधी मिळते, कानामध्ये जायची वेळ आलेली. बेशुद्ध पडताना सूचना मिळते. कोमामध्ये 2 वर्षापूर्वी होता, आज गेला तरी त्याच्या आधी 2 वर्षापूर्वी जर त्यांनी संकीर्तन केलं असेल जाता जाता आठवण होते. म्हणजे या ठिकाणी जायच्या वेळेला अशी एकही व्यक्ती नाही की ज्याला सूचना मिळत नाही. ती सूचना वैयक्तिक असते. आपल्याची वेळ हे नामाचा प्रभाव आहे. आपण त्या भगवंताच्या नामाला लागावं. ते नाम घेणारी माणसं जी आहेत ती अशा पद्धतीने भगवत भावाना भावित झालेली असतात की भगवंताला प्राप्त करतात. उगाचच आपण कुठला तरी विकल्प चिंता मनामध्ये करून कोणी माझ्याशी आहे का, कोणी माझ्याकडे बघेल का, मी एकटाच पडलेलं आहे, रात्रीत काही झालं तर, मी दरवाजाला आतून कडी घातलेली असते आणि दरवाजा पण उघडलाच नाही तर दरवाजा तोडावा लागेल. अरे तू जीव सोडते तर दरवाजा तोडायचे कसे प्रश्न आला. लोकांना कळेल कसं माझं काय आहे, पण तुझं काय होणार आहे. तुला पुढं जायचं आहे ही गोष्ट खरी आहे.
मग पुढे पुढे जायचं असतं, आम्हाला माहिती नाही. तुम्ही काळजी काय करता? सगळ्यांना न्यायला तोच येतो, पण जे पापी आहेत त्यांना तो यमराज वाटतो, जे पुण्यवान आहेत त्यांना तो विष्णुदूत वाटतो, आणि जे अखंड भक्त राम तोच भगवान. सवय लावली करायची की घराच्या बाहेर देवाला, आणि घरामध्ये आली आली. मी तर नेहमी सगळ्यांना सुचवतो की आपल्या घराच्या दरवाज्यातून आत येताना समोरच एखादा देवाचा, गुरुचा, संतांचा, सत्पुरुषाचा, महानुभावाचा फोटो लावून ठेवावा, त्याला नमस्कार करावा, मग बाहेर पडावं. आली आल्या त्याच्याकडे वगैरे ते नमस्कार म्हणून मग घरामध्ये. मी शेवटचा तरी आपला नमस्कार सतत सतत त्याच्या चरणी होत राहतो. आपल्याला आपली सवय लावली गेली पाहिजे की मी अखंड, आणि लोकांना दाखवता कामा नये, कोणाला कळता पण कामा नये की आपण भक्ती करतो. काही काही लोक मी भक्ती करतो याचं डांगोरा पेटतात, खूप खूप दाखवतात की आम्ही भक्त आहोत, आम्ही भगत आहोत. जाण्या येण्याचे कुठले देह भोगण्याचं काहीही कारण. माझ्या एकही पॉलिसी माझी एक्झिस्टिंग नाही, माझ्याकडे कुठलीही विमा पॉलिसीवर काय नाही. म्हणजे महाराज काय काळ आलेला आहे, काय हे म्हटलं, काळ किती का वाईट येईल ना, पण माझा एवढा मोठा विमा मी स्वतः उतरवून ठेवलेला आहे की माझा विमा हा प्रीमियमचा आहे. द्यायला तर मला 3 अक्षरी प्रीमियम मी नित्य रोज सतत प्रत्येक क्षणाला भरतोय. ते आहेत ना सांभाळणारे एवढे मोठे. विम्याची रक्कम तरी कुठल्या ना कुठल्या कारणाने देण्यासाठी. परवा एक मला फार चांगली पोस्ट वाचनामध्ये आली. पोस्ट वाचल्यानंतर खरंच डोळ्यात खूप पाणी आलं आणि 2 मिनटं सुन्न होऊन बसलो होतो. आणि त्या पोस्टमध्ये लिहिलं होतं की एक तरुण माणूस आपल्या पत्नीशी बोलत असताना त्याला त्या कोविडच्या संबंधातून होती, हे जी सध्या कोरोना व्हायरस आणि सगळ्या प्रकारावर पसरला आहे ना, त्याच्यावरती ती पोस्ट होती. आणि त्या पोस्टमध्ये तो बाहेर जाता प्रत्येक वेळा जपायचा, तो हे करायचा. त्याची बायको मजनी म्हणते, किती घाबरता तुम्ही मरणाला? त्यावेळेला तो घरामध्ये येतो, दारात भर सांगतो की खरं सांगू तुला, मी मरणाला घाबरत नाही, मी तिरस्काराला घाबरतो. पोस्टचं नाव होतं, मी मरणाला घाबरत नाही, मी तिरस्काराला घाबरतो. कारण कधी ना कधीतरी मरायचं आहे. हा तो साधा सर्दी ताप खोकला आहे, पण या सर्दी तापाला जे नाव दिलेलं कोविड आणि मीडियाने ज्याचा तेवढा प्रसार केलेला आहे ना, त्या प्रसारामुळे नाही ते एरवी लोक जात नव्हती का रोजची लोक मरत नव्हती का रोज दवाखान्यात कोणी जात नव्हतं का? पण या सर्दी तापाच्या ज्या गोष्टीला जो आता जो एक प्रकारचा मुलामा दिला गेला आहे ना, त्याला मी घाबरतो. मी मरणाला घाबरत नाही, मी तिरस्काराला घाबरतो. आणि त्या पोस्टमध्ये त्यांनी पुढं लिहिलं होतं की मी बघितलं माझ्या डोळ्याने की 8 वर्षाच्या मुलाला कोविड झाला तर त्याची आई पण त्याला सोडायला त्या ॲम्ब्युलन्सपर्यंत जायला घाबरतीये. कोणालाही त्याला आजपर्यंत कोणी यायला कोणी तयार नाही, आज बघायला कोणी तयार नाही, गेल्यानंतर आम्हाला पोचवायला पण यायला कोणी तयार नाही. प्लास्टिकमध्ये बांधतात, प्लास्टिकमध्ये उचलतात आणि प्लास्टिक सकट जाळतात. मी मरणाला भीत नाही, मी तिरस्काराला घाबरतो. हीच तर खरी शोकांतिक आहे की भीती मरणाची नाही हो, कधीतरी जाणार असेल, काहीतरी निमित्त हे होणारच आहे. तिरस्कार लोकांच्या डोळ्यामध्ये. मदत करणाऱ्या डॉक्टरांना सुद्धा आपल्यात राहू द्यायचं नाही, कोणाला येऊ द्यायचं नाही, कोणाला पाणी द्यायचं नाही, कोणाला काही द्यायची इच्छा नाही, कोणाला कोणी काही करायला तयार नाही. हा जो तिरस्कार आहे ना, हा तिरस्कार फार असतो. हे आमचे संस्कार नव्हते भारतीयांचे. आणि त्या पोस्टमध्ये नंतर पुढे लिहिलं होतं की 36 वर्षाचा चरणाबाण शेजारचा तरुण, त्याचा कोवळा मुलगा फक्त 1.5 वर्षाचा, आई वडील पत्नी, मुलगा जायला प्रयत्न करून त्या वडिलांच्याकडे पप्पा पप्पा करून पण ना पत्नी ना आई ना वडील कोणीही जवळ गेलं, फक्त दाखवलं, परत प्लास्टिकचं काटडं उचललं आणि तसंच घेऊन गेले आणि त्याला भट्टीमध्ये घालून मोकळे झाले. मी मरणाला भीत नाही, मी तिरस्काराला घाबरतो. ती पोस्ट वाचली, डिलीट केली, नंतर अख्ख्या मोबाईलमध्ये आलेल्या सगळ्या पोस्ट डिलीट केल्या न वाचता, आणि प्रार्थना केली भगवंताची, देवा
कोणावरही अशी परिस्थिती नको येऊ दे. ही कुठली परिस्थिती आहे? हे काय? आज इच्छा असूनही कोणाला इथपर्यंत येता येत नाही, कोणी येऊ शकत नाही. बरोबर आहे, अनेक गोष्टी आहेत, परंतु लोक यायला घाबरत नाहीत, तिरस्काराला घाबरतात. हे त्याच्या मागचं खरं खरं कारण आहे. कोणी आपल्यावर प्रेम करत नाही का? अरे खूप प्रेम करतात. पण अखंड नाम ज्याच्या मुखामध्ये आहे ना, तो या कुठल्याच गोष्टीला कधीच घाबरत नाही. त्याला माहिती आहे की रक्षितम राम नामभिः. मला माहिती आहे की रक्षितम राम नामभिः, मी रामाचं नाव घेतोय म्हणजे माझं रक्षण करणारा प्रभू राम. रामरायाची एक मोठं वैशिष्ट्यपूर्ण रचना आहे की रामाने 4 गोष्टी आयुष्यामध्ये केल्या. कोणत्या 4 गोष्टी केल्या? की कधीही कुठल्याही माणसाला दुसऱ्यांदा शरणागती दिली नाही. कधीही कुठल्याही माणसाला दुसऱ्यांदा शरणागती दिली नाही. कधीही कुठल्याही माणसाला, तो शत्रूला दुसरा बाणा वापरला नाही मारायला. कधीही कुठल्याही माणसाला दुसरं वचन दिलं नाही. आणि कधीही कुठल्याही स्त्रीला दुसरं पत्नीत्व दिलं नाही. हे ज्याला मी वाचलं त्या मला आश्चर्य वाटलं. मी खूप त्याच्यावर चिंतन केलं की ह्या गोष्टीचा नेमकं काय अर्थ. की कधीही कुठल्या माणसाला दुसऱ्यांदा चरणाश्रय दिला नाही, कधीही कुठल्याही माणसाला दुसऱ्यांदा बाण मारला नाही, कधी कुठल्याही माणसाला दुसऱ्यांदा. हे काय भानगड आहे? आणि मग त्याच्यामध्येच वर्णन केलेलं आहे की भगवंत रामरायांनी एकदा का आश्रय दिला त्या माणसाला की त्याच्यानंतर त्या व्यक्तीला पुन्हा दुसऱ्यांदा कधी कोणाचा आश्रय घेण्याची वेळच आली नाही. म्हणून रामाने दुसऱ्यांदा आश्रय कोणाला दिला नाही. तुम्ही कसेही वागा, काही करा, एकदा रामरायाला रामा मी तुझा आहे. पण आपण एकदा म्हटलं ना, एकदा तरी प्रेमाने म्हटलं ना, लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. एकदा का आपण रामरायाला श्रीरामचंद्रम शरणम प्रपद्ये म्हणून एकदा का त्याच्याकडे आश्रय मागितला की दुसऱ्यांदा आश्रय मागायची वेळ कधीही आयुष्यात येत नाही. दुसऱ्यांदा रामाने बाण कधी लावला नाही. एकच बाण, एका बाणामध्ये शत्रूचा नाश झालाच पाहिजे. दुसऱ्यांदा बाण चढवायचं धनुष्यावरती हे रामचरित्र नाही सांगत. वचन रामाने कधी 2दा वचन दिलं नाही की मी तुझं करीन नक्की करीन. आपल्याला द्यावं लागतं वचन 2-2, 3-3दा. अहो तुम्हाला नक्की मी 1 तारखेला पैसे देईन, अहो आई शपथ पैसे देईन, अहो कोणा शपथ घेऊ, गीतेची शपथ घेऊ का, माझ्या मुलाची शपथ घेऊ का, अहो 1 तारखेला पण पैसे देईन मी. आपण आईची, गीतेची, मुलाची, स्वतःची सगळ्या शपथ घेतल्या तरी पुढच्याला खात्री नसते. देईल पैसे तर खरं बाबा, कारण आपल्या वचनावरती आपलाच विश्वास नाही. पण रामरायांनी एकदा वचन दिलं, रामरायांनी एकदाच वचन दिलं, संपला विषय. आणि रामरायांनी पत्नीचा एकदाच स्वीकार केला, त्याच्यानंतर आयुष्यामध्ये पुन्हा कुठल्याही स्त्रीकडे बघितलेलं नाही. हे रामाचं वैशिष्ट्य, हे रामाचं वैशिष्ट्य. बरं एकदा गोष्ट अशी झाली की मारुतरायांनी दुर्वासा मुनींची सेवा केली आणि दुर्वासा मुनींची सेवा झाल्यानंतर दुर्वासा मुनींच्या डोक्यामध्ये आलं की आता या मारुतीला आपण एकदा झटका द्यायचा. म्हणून दुर्वासा मुनी मारुतीला म्हटले की मारुते माझं एक काम कर, नाही तर बघ माझे तुला काय तुमचं बघ दाखवतो मी, तर काय करू, काही नाही नंतर सांगतो. आणि मारुतरायाच्या विरुद्ध रामरायाचे कान भरले. पण कान भरताना काय सांगितलं की आधी वचन ते रामा की तुझ्या शत्रूला तू मारशील, मी सांगेल तू माझा शत्रू. तू रामाने वचन दिलं की मी तुमच्या शत्रूला मारीन. म्हणजे नंतर मागं फिरायचं नाही. म्हटलं नाही. कोण शत्रू आहे? म्हणजे तू मारुती माझा शत्रू आहे. रामाने वचन तर दिलं होतं की मारुतीला मारीन. प्रश्न पण दुर्वासाने दिलं लावून निघून गेली. प्रभू रामचंद्राने मारुतीला बोलावलं, तुला मारायची संतांनी आज्ञा दिलेली आहे. ते म्हटलं ठीक आहे, मी तयार होतो मरण्यासाठी तयार होतो. मारुतीने हात जोडले. तुला भीती वाटत नाही? म्हटलं नाही. तुला रामाशस्त्राची भीती वाटत नाही? म्हटलं नाही. का नाही वाटत? कारण त्याच्यापेक्षा मोठं शस्त्र माझ्याकडे आहे. म्हणजे तुम्हाला उलटा बाण मारणार? म्हटलं अजिबात नाही. मोठं शस्त्र कोणतं आहे?
रामाच्या हातातल्या बाणाचा जेवढा वेग आहे आणि बाणाची जेवढी सुरक्षा आहे त्यापेक्षा जास्त मोठं नामाचं शस्त्र आहे. माझ्या मुखामध्ये श्रीराम नाम आहे. रामाला सुद्धा मला मारता येणार नाही. दुर्वासा मुनीला प्रकट करवलं आणि मग त्याच्याकडनं सोडवणूक करावी लागली. रामापेक्षा रामाचं नाव मोठं. पण ज्याच्या मुखात भगवंताचं नाव आहे ना त्याला कुठलीच काळजी नसते. हे सिद्धांत सांगण्यासाठी भगवान शुकदेव परीक्षित राजाला या नामाजवळ सांगता की मी तुला एक पुरातन इतिहास सांगतो. कांदीकुब्ज नगरामध्ये एक दासीपती अजामिळ नावाचा ब्राह्मण राहत होता. वर्णनच केलंय की तो कोण होता तर दासीपती होत्या. दास्या संसर्ग दुष्टः, दास्या संसर्ग दुष्ट, दासीच्या संसर्गाने दूषित झालेला तो दासीपती झाला होता. एकदा वनामध्ये गेला असताना ब्राह्मण होता, उत्तम कर्म करणारा होता, परंतु वनामध्ये जात असताना एका वैश्य आणि वैश्यचं रतिक्रीडा बघितली आणि त्याच्यामध्ये अडकला. आणि तो अडकल्यामुळे झालं काय, तरी ते वेश्येला घरी आणलं आणि जर संसार सुरू केला. आपलं घरचं पत्नी आई वडील सगळ्यांचा त्याग झाला. खूप पापाचरण करू लागला, चोऱ्या करू लागला, लोकांना फसवू लागला, नाना तऱ्हेचे त्रास देऊ लागला. त्या दासीपासून त्याला 4 मुलं पण झाली. 4थ्या मुलाचं नाव तरी नारायणाचं ठेवलं. आणि तो दासीच्याकडे अहोरात्र पडलेला असायचा. अशी गोष्ट झाली की तसा तो वृद्धही झाला होता, पण त्या वृद्धत्वाकडे असताना त्याला 4था मुलगा आला होता तो नारायण. आणि त्याच्या मृत्यूची वेळ जवळ आली. पहाटेची वेळ होती आणि पहाटेच्या वेळेला यमाचे दूत आले आणि त्या यमदूतांनी त्या अजामिळाच्या अंगावरती फास टाकला आणि त्याच्या मानेमध्ये बरोबर फास अडकवला, ओढला काचकन आणि ओढल्याबरोबर त्याचे प्राण शरीरातून बाहेर पडले. आणि प्राण परंतु बाहेर पडतो तो भयंकर घाबरला. आणि भयंकर घाबरल्याच्या अवस्थेमध्ये त्यांनी आपल्या पुत्राला म्हणजे त्या नारायणाला हाक मारायला सुरुवात केली. नारायणा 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 3 वेळा काहीतरी त्यांनी नारायण म्हणण्याचा प्रयत्न केला. पण 3रा प्रयत्न पूर्ण व्हायच्या ते प्राण ओढले गेले आणि यमदूत त्याच्या प्राणांना ओढत ओढत घेऊन चालले. तेवढ्यात तिथं विष्णुदूत आले आणि विष्णुदूत यमदूतांना म्हणतात याला सोडा, हा पुण्यवान आहे आणि हा आमच्याकडं येण्याचं योग्य आहे, त्याला आमच्याकडं येणार आहे. त्यामुळे त्या पापपुण्याचा लोखा बघा, हा भयंकर पापी आहे. म्हणजे पापी होता, आता पापी नाही. कारण त्याने मरताना नारायणाचं नाव घेतलं, म्हणजे नारायण त्याच्या मुलाचं नाव आहे. त्यावेळेला ते 3 भयानक यमदूत म्हणतात हे नारायण त्याच्या मुलाचं नाव आहे. त्यावेळेला ते विष्णुदूत म्हणतात की मुलाचं नाव नाही, हे नाव आधी कोणाचं आहे, आमच्या स्वामीचं आहे, प्रभूचं नाव आहे. आणि प्रभूचं नाव घेतलं सांगतो. पण म्हणजे हा पापी होता, म्हणजे मरते वेळी त्याने हरिकीर्तन केलं, पण नाही त्यांनी मुलाचं नाव घेतलं. यमदूत आणि विष्णुदूतांमध्ये भांडणं लागली आणि विष्णुदूत म्हणतात यमदूतांना की यांनी कोणाचं काय नाव घेईना, पण त्या नामामध्ये भगवंताचं नाव आहे ना, आता याला आम्ही आमच्या विष्णू वैकुंठामध्ये याला घेऊन जाणार. त्याला ते 3 यमदूत भयंकर झाले. हे सगळं अजामिळ पाहतोय आणि ते यमदूत त्या अजामिळाचे प्राण परत द्यायला तयार होईना. त्याला विष्णुदूतांनी त्या यमदूतांना चोप द्यायला सुरुवात केली. सोडता का नाही? त्याला ते तुमच्या मालकाला विचारा. ते यमदूत अत्यंत भयभीत झाले आणि त्यावेळेला यमदूत म्हटले की हा पापाचरण करणार आहे, याला कित्येक वर्ष याला यमदंड मिळणार आहे. पण त्यावेळेला पुष्कळ सांगितलं पण विष्णुदूतांनी सोडलं नाही. हे सगळं अजामिळ पाहतोय. आणि त्यावेळेला मग हे विचारा तुमच्या मालकाला. सांगितल्यानंतर हे विष्णुदूत जे आहे त्यांनी सांगितल्यानंतर यमदूत त्याला त्या अजामिळाच्या जीवात्म्याचं काय करायचं विचारायला यमलोकाकडे यमराजांच्याकडे आले. विष्णुदूतांनी समजावून सांगितलं होतं की मरताना भगवंताचं नाव घेणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. अहो, एखादी बादली पाणी काढण्यासाठी आडामध्ये सोडतो, तर शेवटचा दोर सुटला तर बादली दोरा सकट पाण्यात आडामध्ये पडते. तसं पापी माणसांचं असतं. पण विष्णुदूत म्हटले की शेवटचा दोराचा तुकडा जर हातामध्ये धरला तर बादली पडेल का? बादली जरी पाण्यामध्ये पडली तरी दोराचा शेवट आपल्या हातामध्ये असल्या कारणामुळे आपल्याला ती बादली वर काढता येते. तसं नामाचं वैशिष्ट्य आहे. शेवटचं नाव जरी घेतलं तरी अख्ख्या पापातून मुक्तता होती.
तेथील प्रमाण नेणवे वेदांसी ते जीव जंतुसी केवी कळे. पण हे काही केल्या यमदूतांना पटेना. यमदूत आले आणि यमदूतांनी येऊन यमराजाला ही सगळी गोष्ट सांगितली. यमराजांनी सगळ्या गोष्टी ऐकल्या आणि निर्णय केला. त्याचं आयुष्य किती शिल्लक आहे? तेवढे हा अपमृत्यू होता. त्याचं आयुष्य 12 वर्ष शिल्लक आहे. 12 वर्ष शिल्लक असेल ना, ते याला परत जाऊ दे आणि 12 वर्षापर्यंत हा पुन्हा एकदा बघू दे काय काय नाही ते सुखदुःख बघू दे. आणि त्यावेळेला जर हा अशा स्वरूपाचाच पापाचरण करता झाला तर याला आपल्याकडे घेऊन या. पण त्याला असं कसं म्हणून ज्याला विचारलं त्यावेळेला भगवंताने म्हणजे यमराजाने जर समजावून सांगितलं की अरे या नामाचा महिमा अत्यंत अत्यंत श्रेष्ठ आहे. ज्या वेळेला नाम मनुष्य घेतो त्यावेळेला त्याला अत्यंत सगळ्या गोष्टी सहजगत्या प्राप्त होतात असं नाही. पण मृत्यूजाला नाव घेतलं तर त्याला वैकुंठ नक्की प्राप्त होतं. एक नियम आहे, साक्यत्यम परिहास्यम वा स्तोभम हेरनमेव वा वैकुंठ नाम ग्रहण अशेषागहरम विदु पतितस्खलितो भग्न संदेशस्तप्त आहत हरित्येव नाशेह पुनर्नाहती प्रार्थनाम. अरे संकेतानी हास्यामध्ये विनोदानी चेष्टा करताना गाताना आलाप तान घेताना पडताना अंगभंग होताना शिंकताना कुठल्याही अवस्थेत तरी भगवंताचं नाव घेतलं गेलं ना तरी त्याला तेच फळ मिळतं की जे प्रेमाने नाव घेतलेलं आहे. तात्काळ त्याचे सगळे दोष पूर्णपणे नष्ट होऊन जातात. त्यामुळे हा फार वेगळा भाग आहे. तरी पुत्राचं जरी नाव घेत असतं नारायणा ये म्हणून तरीही ते नाव भगवंताचं ठरतं आणि त्याला जायला मिळतं. त्याला यमराजांनी स्वयंभू नारद शंभू कुमारो कपिलो मुनी म्हणून 12 आचार्यांची नावं सांगितली. आणि बलिर्वैयासिके वयम शेवटी मी स्वतःसुद्धा आम्ही 12 लोक आहोत की जे भागवताचार्य तर भागवताचार्य लिहिणारे गल्लोगल्ली मिळतील आपल्याला. नावाच्या आधी भागवताच्या खरा भागवत जगणारे आम्ही 12 मंडळी आहोत. आणि हे आम्हाला दिलेलं ज्ञान आहे. याच्यामध्ये शेवटी नाव घेतले तर ते कितीही तो पापी असला तरीही तो जीवनमुक्त होतो. तुका म्हणे महापातकी पतित होतो जीवनमुक्त हेळा मात्र. याला सोडून द्या, त्याला जाऊ द्या. जेव्हा यमराजाने सांगितलं त्यावेळेला यमदूताने त्याला सोडलं, विष्णुदूतांनी पण सोडलं. झोपला होता खाटेवरनं खाली पडला, जागा झाला अजयमेळ आणि त्याच क्षणी खऱ्या अर्थाने जागा झाला. जागा झालेल्या अजयमेळाने नंतर पापाचरण केलं नाही. भागवत ग्रंथ घेतला, हरिद्वारला गेला, अखंड नामसंकीर्तन करत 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 त्यांनी पुढचे आयुष्य सगळं त्यांनी व्यतीत केलं. आणि तो साकम विहायसा विप्रो महापुरुष किंकरैहि हेम विमान मारुय ययो यत्र श्रेयपती. शेवटी 12 वर्षांनंतर तो भगवंतांच्या पार्षदाबरोबर अजामेळ सुवर्णमय विमानामध्ये बसून आकाशमार्गे लक्ष्मीपती भगवान विष्णूंच्या वैकुंठाला जाऊन पोचला. हे अजामेळाचं वैशिष्ट्य ह्या दुसऱ्या अध्यायाच्या 44व्या श्लोकामध्ये सांगितलं. आणि म्हणून आम्हाला भगवान शुभदेव सांगतात की ज्याला कोणाला भगवंताला प्राप्त करायचं ते एकच केलं पाहिजे. संसार बंधनातून मुक्त होणाऱ्या इच्छिणाऱ्या व्यक्तीने भगवंतांच्या नामाचा आश्रय घ्यावा. पाण्याला तीर्थ बनवणं इतकं त्याच्यामध्ये पावित्र्य तसं ते नाम आहे. त्या नामाचा आश्रय घेतल्याने मनाला पुन्हा कोणत्याही कर्माच्या फंदात पडावं लागत नाही. प्रायश्चित्त एकच आहे की अखंड मुखामध्ये नाम असावं आणि अखंड भगवंतांच्या दर्शनाची अभिलाषा असावी. बस एवढ्या एका याच्यावरती मनुष्य तरुण जातो, सगळ्या याच्यातून तरुण जातो. कुठल्याही स्वरूपामध्ये अडकत नाही, काहीही त्याला वेगळं असं करावं लागत नाही. ज्या वेळेला यमराजाने याप्रमाणे सांगितलं त्यावेळेला आपोआप आनंद झाला आणि आनंद होऊन अजामेळाला पुढे जायला मिळालं. भगवान शुकदेव अजामेळाची कथा सांगत असताना विशेष विनय संपन्न झाले. शुकदेव मुळात विनयी आहे.
पण ह्या एकमात्र कथा आहे भागवतातली अशी की ज्या वेळेला शुकदेव अधिक विनयी झाले ते म्हणते की हे कळणं, हे आपल्यापर्यंत पोचणं सोपं आहे. ही गोष्ट म्हणून तुमच्यापर्यंत पोचेल, पण ही गोष्ट ज्याला कळती आणि आचरणामध्ये येते त्याच्या इतका भाग्यशाली मनुष्य जगतामध्ये कोणीही नाही. अजामिळाची कथा सांगणं फार सोपं आहे. आपण खूप वेळा ऐकली पण आहे. भागवताच्या 2 कथा फार लोकांच्या पाठ आहेत, गोकर्णाची आणि एक अजामिळाची. सगळ्यांना माहिती. पण याच्यातलं जे परम तत्व आहे, हे परम तत्व म्हणजे भागवत आहे. आपल्या पुत्राधिकांची नावं ही नेहमी अशी भगवंतांच्या नामालक्षण अशी काहीतरी ठेवावीत, म्हणजे आपोआपच मरताना तोंडामध्ये मुलाचं नाव आलं म्हणजे किंवा मुलीचं नाव आलं की आपोआपच त्या निमित्ताने देवाचं नाव येतं. म्हणून त्यांना उपनामं देऊच नाही आहे. आपण त्यांना देताना नाव हे ईश्वराचं एखादं छान नाव द्यावं आणि त्या ईश्वरीय नामामध्येच आपण त्याच्याबद्दल वेगळेपण जे आहे ते समजून घ्यावं. आपल्या हृदयात ते नाव आपोआप ओढलं जातं. कुठेतरी भगवंताचं नाव मुखामध्ये ते म्हणतात ते कळलंही पाहिजे आणि आचरणामध्ये आलंही पाहिजे. या कथेच्या उपरांत भगवान शुकदेव अत्यंत विनय संपन्न झालेले आहेत आणि ते अत्यंत प्रेमाने म्हणतात की माझ्यासारख्याला ही गोष्ट कळाली, त्याच्यानंतर माझं वागणं बदललं. मी पूर्णपणे भगवंतांवरती पूर्णपणे विसंबून आहे. मला कोणी सांगितलं असेल तर त्याने सांगितलं की मलय पर्वतावरती मी एकदा गेलो होतो, तर मलय पर्वतावरती मला भगवान श्रीहरीची पूजा करताना महाराज अगस्त्य मुनी भेटले. अगस्त्य मुनी भगवंतांची पूजा करत होते मलय पर्वतावरती. आणि तिथे मी अगस्त्याला वंदना केली आणि विचारलं आपण स्वतः श्रेष्ठ आहात, मग आपण पूजा करत आहात? अगस्त्य मुनी म्हटलं की हो, मी भगवंताची पूजा करतो, त्याचं कारण हे आहे. आणि मग अगस्त्य मुनींनी मला हा इतिहास अजामिळाचा सांगितला. म्हणजे मला ही गोष्ट अगस्त्य मुनींच्याकडून कळली, संतांच्याकडून मला कळालं की असं असं करा, असं असं केल्याने तुमचा हा हा फायदा होईल किंवा असं असं होईल. खऱ्या अर्थाने आपलं समृद्ध व्हायचं असेल तर मुखामध्ये नाम कसं यावं, कसं करावं. अंते नारायण स्मृती, शेवटी नारायण स्मृती झाली पाहिजे. अजामिळाने चुकून का होईना पुत्राचं नाव नारायण ठेवलं होतं, पण आपण जर मुद्दामून नारायणाचं नाव घेतलं तर नारायण हे भगवंताचं पहिलं नाव आहे. जे ब्रह्मदेवाला भगवंतांनी सांगितलेलं, तुम्ही कोण आहात? मी नारायण आहे. नार म्हणजे पाणी आणि आयन म्हणजे घर. तर पाण्याचं निवासस्थान आहे त्याचं ते नारायण. नारायण म्हणजे कोण? तर शरीरामध्ये नित्य निवास करणारा तो नारायण. आपलं शरीर पण 2/3 पाण्याने भरलेलं आहे. त्याच्या आतमध्ये जो राहतो तो नारायण आहे. नारायण कुठे आहे? तर आतमध्येच आहे. त्या नारायणाचं चिंतन करावं, त्या नारायणाचं नाव घ्यावं, त्या भगवंताला आठवावं, त्या भगवंताला साठवावं आणि त्या भगवंताला ओठी येऊ द्यावं. इतका सुंदर इतिहास मला कळाला तो केवळ आणि केवळ आणि केवळ अगस्त्य मुनींच्यामुळे. त्यांनी मला दिव्य ज्ञान दिलं. वास्तवामध्ये शुकासारखे शुकदेवच होते, दुसरं कोणीच नाही. पण ते मुनीसुद्धा म्हणतात की अगस्त्य मुनींनी मला हे अजामिळाचं म्हणजे सुंदर तत्व जे आहे ते मला समजावून सांगितलं, शिकवलं. ही साधी गोष्ट नाही हो. ज्या संतांनी आम्हाला सांगितलं, ज्यांच्यामुळे कळालं, त्यांच्याशी अगदी नतमस्तक व्हावं, त्यांना वंदन करावं आणि त्या प्रेमामध्ये राहावं आपण. कारण हे नारायण नामाचा महिमा अत्यंत अत्यंत सूक्ष्म आहे. कळणं कठीण नाही, आचरण करणं कठीण नाही, फक्त सुरुवात करणं कठीण आहे. नारायण नामाचा महिमा कळणं कठीण नाही, आचरण करणंही कठीण नाही, फक्त सुरुवात करणं कठीण आहे. एकदा का सुरुवात केली की मग आपल्या तोंडामध्ये हे नाव न सांगता आपोआप येत राहतं. सायकल सुरुवात करताना पहिलं पायंडल जड आहे, त्याच्यानंतर अत्यंत शांतपणे सायकल चालत राहते पुढं. कशी गोष्ट आहे. आपण त्या नारायणाचं स्मरण करूयात आणि मग पुढची कथा बघूयात.
अनमोल भज मन मोही है अनमोल मोही है अनमोल मोही है अनमोल मोही है अनमोल भज मन अगस्ती भगवान की जय. संतांच्या कोणती गोष्ट आम्हाला कळाली, कोणी सांगितलं त्याला पण महत्त्व आहे. मी सांगतो तुम्हाला कारण मला माझ्या सद्गुरूंकडनं कळालं.
सुंदर तत्व सांगितलं. सहावा स्कंद जो आहे हे नामप्रकरण आहे. त्याच्यामध्ये नामाने कोण कोण तरून गेलं त्या सगळ्यांची चर्चा आहे. सामान्य असो असामान्य असो. पहिल्यांदा सांगितलं तुम्हाला मनुष्य कसा तरला अजामिळ. आता मनुष्य रूपामध्ये असलेले माणसामध्येच राहणारे पण देवतापदापर्यंत पोचलेले ते कसे तरुण गेले तेही कथा ऐका. मनुष्यामध्ये असले पण माणसापासून देवत्वापर्यंत पोचलेले. राजाने प्रश्न विचारला, देवासुरनृणां सर्वो नागानां नृपक्षिणां सामासिकत्वया प्रोक्तो यस्तु स्वायंभुवैन्दरे तस्यैव व्यासमिच्छामि ज्ञातुं ते भगवान् यथा अनुसर्गं यया शक्या ससर्ज भगवान् परः. भगवान आपण मला स्वयंभू मन्वंतरामधली देव असुर मनुष्य साप पशुपक्षी ही सृष्टी कशी आणि सगळं सांगितलं. भगवंतांनी सृष्टीची रचना कशी केली तर विस्ताराने आपण मला सांगितलं. आता मला समजून घ्यायचं आहे की भगवंताने आपल्या ज्या शक्तीच्या साहाय्याने सृष्टीची संपूर्ण रचना केली आणि सृष्टी वाढवली त्या शक्तीविषयी मला ऐकायचं आहे. म्हणजे आता आपल्याला एक दुसरा भाग ऐकायचा आहे की आत्तापर्यंत वाटत होतं आपल्याला की मैथुनी सृष्टी आहे. आता मी तुम्हाला वेगळं काही बोलणार आहे. आता वाटतं की मैथुनी सृष्टी आहे की स्त्री आणि पुरुषाच्या माध्यमातून सृष्टी वाढती. पण ही सृष्टी कशी भगवान आम्हाला खायला प्यायला फळाच्या रूपामध्ये वनस्पती देतात. हवे औषधांच्या रूपामध्ये वनस्पतीच मदतीला येतात. किंबहुना वनस्पती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यांच्याकडे दुर्लक्ष करून बघू नका. याला सांगितलं त्याला मग हे प्रचेता जरा शांत झाले आणि तुमचा पिता आजोबा सगळ्यांनी ज्या मार्गाने गेले होते त्या मार्गाने जा. तुम्ही यावर तुमचा धिक्कार करू नका. पण मला जायला रस्ता मिळेल ना. जाळता म्हणजे काय रस्ता आहे का? एखाद्या गोटीला जाळून टाकलं म्हणजे मार्ग काढणं नाही. संपवून टाकेल, जाळून टाकेल. सकाळ सांगितल्यानंतर मग प्रचेताला समजावून सांगितलं आणि त्याच्यानंतर प्रचेतांना प्रमलोच्या नावाची एक सुंदर अप्सरा, ती अप्सरेची कन्या की प्रमलोच्या, त्या प्रमलोच्याला दिलं. म्हणजे हिच्याशी विवाह करा आणि त्याचा संसार करा. म्हणजे 10 जणांमध्ये एक पत्नी मिळाली प्रमलोच्या. आणि त्या प्रमलोच्यापासून प्रचेतांना एक पुत्र झाला. त्या पुत्राचं नाव आहे प्राचेतस दक्ष. हाच तो प्राचेतस दक्ष. आणि या दक्षाच्या संततीतून हे संपूर्ण ब्रह्मांड आज भरलेलं आहे. आज जे आपण 2020 साली सगळ्या जगामध्ये जी लोकं बघतो, वेगवेगळ्या प्रवृत्तीची लोकं बघतो, वेगवेगळ्या भाषांची लोकं बघतो, हे सगळी जे आहेत हे या प्राचेतस दक्षाच्या पासून निर्माण झालेली ही सगळी संसाराचा विस्तार आहे. ह्या प्राचेतस दक्षाने पाणी, जमीन, आकाशात राहणारे जीव, प्रजा हे सगळे संकल्पाने उत्पन्न केले. आणि त्यावेळेला त्यांनी खूप अत्यंत श्रेष्ठ असं सगळ्या जगताचं काम केलं. विंध्याचल पर्वतावरती गेला आणि तिथं त्याने आगमर्षण नावाचं तीर्थ आहे, त्या तीर्थावरती जाऊन या प्राचेतसाने सगळं पाप नष्ट केलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी भगवान परमात्म्याचं हंसगुह्य नावाच्या स्तोत्राने स्तवन केलं, स्तुती केली, पूजन केलं. 6व्या स्कंदामध्ये अत्यंत गोपनीय असा जो विषय येतो तो हंसगुह्य स्तोत्र. त्या हंसगुह्याचा त्यांनी त्या प्रजापती दक्षाने उच्चार केला. आणि त्याला त्या भगवंताला तुम्ही निर्गुण निराकार आहात, सगुण साकार तेव्हा होता की ज्या वेळेला भक्ताची परिपूर्ती अंतःकरणामध्ये होते. त्यावेळेला तुम्ही कुठून बाहेरून येत नाही, तुम्ही आतूनच येत असता. आणि आतून येत असताना तुम्ही त्या साधकाला वेगवेगळे अनुभव देत असतात. आपण बाह्य दृष्टीने बघत असतो त्यावेळी आपल्याला कळत नाही. जसं लाकडामध्ये एक सुप्त अग्नी असतो तसा समिधेनी नावाची विचार येतो, बुद्धीने त्याला आकार दिला जातो आणि इंद्रिय वाणी त्याच्यातून आपल्याला उच्चार केला जातो. हे सगळं परमतत्व आहे. हे सगळं सांगितलं आणि अनेक प्रकारात भगवंतांची स्तुती केल्यानंतर त्यावेळेला अचानकपणे अखंड सुंदर असा गोड स्नेहयुक्त आणि सुगंधयुक्त वारे वाहू लागले. आणि त्या वाऱ्याच्यामुळे सगळीकडे अतिशय आनंद झाला. सृष्टी एकदम ते येतात त्यांच्या चंदनाचा सुगंध येतो.
एका ठिकाणी नाथराय म्हणतात की तुझ्या अंगीची घुरट गाणी तनु काय दिसते ओघळ वाणी. लोकांना ती घुरट गाण वाटते, परंतु भगवंतांचं नुसतं आगमन जर झालं तरी सगळं आसमंत चंदनाने भरून जातं. भगवंतांच्या आसमंत चंदनाचा भरून जाण्याचा एक सुंदर चीज आहे बरं. शास्त्रीय संगीतामध्ये पण एक सुंदर चीज आहे की भगवंतांचं आगमन होतं आणि ते आगमन झाल्यानंतर भगवंतांचा जीवाला साक्षात्कार कसा होतो त्यावेळेला त्या मुरलीधर साक्षात्कारामध्ये ज्या वेळेला भगवंतांच्या त्या साक्षात्कारावर विश्वास ठेवून ज्यावेळेला साधक डोकं टेकतो भगवंताच्या मांडीवरती त्याला अनुभव काय येतो. ती जी आहे यमन कल्याण रागातली 4 ओळीची आपण काय ती तुम्हाला दिलेली ती तुमची चीज. त्याचा अर्थ तो आहे यमन कल्याण रागामध्ये बांधलेली आहे. मरुत आय सांज सावरिया, मरुत आय सांज सावरिया, मरुत आय सांज सावरिया, मरुत आय सांज सावरिया. मरुत आय सांज सावरिया, रत पडत